Hello, my dear friends. Once again, I'm with you to talk about the difference between I do and am doing. Let me repeat, my dear friends. I do and am doing. I do म्हणजे मी करतो, am doing मी करत आहे. मोस्टली मित्रांनो, एक तुम्हाला लक्षात आलं असेल की बऱ्याच वेळेस तुम्हाला असा एक क्वेश्चन केला जातो, काय करतो, आणि मग आपण उत्तर द्यायला लागतो, आय एम वर्किंग इन द बँक. आय एम वर्किंग इन द बँक ही जर तुम्ही ऍक्शन पाहिलात तर ही ऍक्शन काय करतो या प्रश्नाचं उत्तर नाही होऊ शकत. कारण तुमच्या लक्षात येतच असेल, जसं तुम्हाला विचारलंय आत्ता काय करतोयस, आत्ता काय करत आहेस हा प्रश्न आणि तू काय करतोस हा प्रश्न, दोन्ही प्रश्नामध्ये फरक आहे. आणि एक प्रश्न आहे तो आहे सिंपल प्रेझेंट टेन्सचा आणि दुसरा प्रश्न आहे तो आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा. एक प्रश्न आहे तो म्हणजे रिपीटेड क्वेश्चन, रिपीटेड टाइमचा आहे, आणि दुसरा जो प्रश्न आहे तो आहे आत्ता या वेळेला काय होत आहे. तर बऱ्याच वेळेस आपल्या रोजच्या बोलण्यामध्ये मित्रांनो आपण कन्फ्युजन करतो रिपीटेड ऍक्शन आणि आत्ताची चालू ऍक्शन. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला प्रश्न केलाय तू काय करतो, तिथे तुम्हाला सांगावं लागेल आय वर्क इन द बँक, आय स्टडी इन द कॉलेज, आय लर्न. कुठे राहतो, आय लिव्ह. बिकॉज ऑल दीज क्वेश्चन्स आर अबाउट रिपीटेड ऍक्शन. म्हणजेच येथे आपल्याला सिंपल प्रेझेंट टेन्स वापरावं लागेल, म्हणजेच क्रियापदाचं पहिलं रूप वापरावं लागेल. आणि जेव्हा तुम्हाला विचारलं जातंय कुठे जात आहेस आत्ता, नाव, तिथे मात्र आपल्याला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करावा लागेल. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जर क्रिया रिपीटेड असेल तर तिथे सिंपल प्रेझेंट टेन्स वापरा, म्हणजेच क्रियापदाचा पहिला फॉर्म वापरा. मी खातो, आय ईट. आणि जेव्हा जेव्हा एखादी क्रिया ही चालू आहे, म्हणजे आत्ता चालू आहे, मागे पुढे आपल्याला माहिती नाहीये, अशी क्रिया व्यक्त करण्यासाठी मात्र आपल्याला कंटिन्युअस टेन्सचा वापर करावा लागेल, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर करावा लागेल. म्हणजेच मी खात आहे, आय एम ईटिंग. तो जात आहे, ही इज गोईंग. पण तो जातो, ही गोज. तो राहतो, ही लिव्स. तो राहत आहे, ही इज लिव्हिंग. येस, मी पाहतो, आय वॉच. मी पाहत आहे, आय एम वॉचिंग. मी उठतो झोपेतून रोज 6 वाजता, आय गेट अप. मी त्याला मदत करत आहे, आय एम हेल्पिंग हिम. आणि मी नेहमीच मदत करतो, आय हेल्प हिम. तर एक गोष्ट ही तुमच्या लक्षात येत असेल, जेव्हा जेव्हा आपण अशा पद्धतीने बोलत असतो तेव्हा या दोघांचा फरक आपल्याला लक्षात आला पाहिजे. मी मदत त्याला नेहमीच करतो, आय हेल्प हिम, आय ऑलवेज हेल्प हिम. आणि मी त्याला आत्ता मदत करत आहे, आय एम हेल्पिंग हिम नाव. तर हा फरक जेव्हा लक्षात येतो तेव्हा आपण या दोन्ही टेन्सचा उपयोग, म्हणजेच सिंपल प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स या दोन्ही टेन्सचा उपयोग आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो मित्रांनो. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जर या ठिकाणी आपल्याला समजून बोलायचं असेल, लँग्वेज ही जर आपल्याला व्यवस्थित आणि करेक्ट बोलायची असेल तर ह्या सर्व गोष्टींची एक आपली समज व्यवस्थित झाली पाहिजे. म्हणून सिंपल प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स या दोन्ही टेन्समध्ये कन्फ्यूज न होता आपल्याला त्या ठिकाणी त्या टेन्सचा वापर करावा लागेल. तर मित्रांनो, आजपासून आपण सिंपल प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये नक्की आपण याच्यामध्ये कन्फ्यूज होणार नाहीये. आय ईट, आय एम ईटिंग, दोघांचे अर्थ वेगवेगळे आहेत, दोघांच्या वेळा वेगवेगळ्या आहेत. ह्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजेत. आय वर्क अँड आय एम वर्किंग. आय वर्क म्हणजे मी एखाद्या ठिकाणी मी काम करतोय, ती माझी रुटीन नेहमीची ऍक्शन आहे. आय एम वर्किंग म्हणजे मी आत्ता काम करत आहे, ती माझी आत्ता चालू ऍक्शन आहे. ह्या दोन्ही क्रिया तुम्हाला लक्षात आल्या पाहिजेत आणि ह्या दोन्ही वेळा लक्षात आल्या पाहिजेत. तर मित्रांनो, आपलं कम्युनिकेशन हे राईट होतं, बरोबर होतं, आणि समोरच्याला आपल्याला काय म्हणायचं नेमकं, जे काय अभिप्रेत आहे तो अर्थ त्याच्यातनं निघतो. म्हणून सिंपल प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स या दोघांमधला आपल्याला फरक व्यवस्थित समजून घेतला पाहिजे मित्रांनो. येस, थँक्स अ लॉट फॉर लिसनिंग.
धन्यवाद मित्रांनो. आणि नक्कीच तुम्हाला सिम्पल प्रेझेंट आणि प्रेझेंट कंटिन्युअस मधला फरक या दोन्ही उदाहरणातनं तुमच्या लक्षात आला असेल. थँक्यू.